लाऊडस्पीकराचो विषय धर्मीक न्हय, पूण जर ह्या विशयाक धर्मीक रंग दिल्यार आमकां ताचें उत्तर धर्मानूच दिवचें पडटलें अशें वक्तव्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचो मुखेली राज ठाकरेन केला। संभाजीनगर म्हणल्यार औरंगाबाद जाल्ले सभेन तो उलयतालो। आमची इत्सा नासतना आमकां तोकाची भुमिका घेवंक लायनाकात अशी शिटकावणी राज ठाकरेन दिल्या। आणि त्या दिवशी पण मी सांगितलं होतं, आज परत मी तुम्हाला सांगतो, लाऊडस्पीकर हा सामाजिक विषय आहे, हा धार्मिक विषय नव्हे। आणि लाऊडस्पीकर या विषयाला जर समजा तुम्ही धार्मिक वळण देणार असाल तर त्याचं उत्तर आम्हाला धर्मानेच द्यावं लागेल, एवढं पण तुम्ही लक्षात ठेवावं। आमची इच्छा नसताना आम्हाला टोकाची भूमिका घ्यायला लावू नका। सगळेच्या सगळे लाऊडस्पीकर हे अनधिकृत आहेत, सगळेच्या सगळे लाऊडस्पीकर अनधिकृत आहेत। सुप्रीम कोर्टाने सांगितलं पण आहे की स्थानिक पोलीस स्टेशनला किंवा त्यांना विचारल्याशिवाय तुम्ही लाऊडस्पीकर लावू शकत नाही, त्यांची परवानगी घ्यावी लागते। किती मशिदींकडे परवानगी आहेत? कोणाचकडे परवानग्या नाही आहेत।